श्री गणेशाय नमः. ओम नमोजी परब्रह्मया. नमो नमो सच्चिदानंदमया. निरामया एकमेवाद्वितीया वरा अभया सद्गुरो. तुची स्वये आदिनारायणा. धर्मपुरुषा सत्यसनातना. पुण्यपुरुषा वेदप्रमाणा. गुरुसेवा मना आवडो. तुची म्हणविसी अंगुष्ठाकार. तुची विराटाचा विराट थोर. तुची मनबुद्धी तुची आकार. तुची निराकार रूप पूर्ण. सत्यज्ञानमय तव दर्शन. कृपा प्रसादे करिसी पापशमन. क्षमा शांती सुखकर स्मरण. पापताप निवारण गुरुनाथा. मी तो यः कश्चित सद्गुरु भजना. जीवितवराहो सेवे कारणात. होवोनी गुरुद्वारीचा दीनसृणा. गुरु गुरु भजना भुंकता. नसता सद्विद्येचे लक्षण. कळी काळात मज अंगीकारुन. सद्गुरो तू सत्यसंकल्प पूर्ण. निर्विकल्प अंजन डोळा भरी. गततरंगात मूर्तीच्या पुराहून. श्रीहरी आणिला देशमुखाकडून. व्रतबंधादी मायता तपाचारुन. केले परिपूर्ण नाथांनी. पुढे संगे घेऊनी श्रीहरीला. त्या सवेनाथ करीती तीर्थाटनाला. माहूर क्षेत्रीचा सोहळा पाहिला. चित्समाधानाला स्वानंदी. तेथची वदती हरिहरनाथा. श्रीहरीसी परमार्थी पूर्ण पात्रता. चैतन्यपदाची निर्विकारिता. तया द्वंद्वातीता सहजची. श्रीहरीची निजस्थिती पूर्ण काम. शुची शांती समाधान निस्सीम. परमतृप्त स्वधर्म स्वकर्म. लावी प्रेम नेम सकळिका. अनन्य भावे तो सद्गुरुसी शरण. गुरुनामतेची शास्त्र पुराण. शुद्ध ब्रह्मज्ञानी दोषा निर्दारण. सर्वस्व गुरुचरण परमार्थी. सच्छिष्यती भूमी उत्तम. सद्गुरु मंत्राचे बीज उत्तम. परजन्यवृष्टी ती भक्तिप्रेम. योग सर्वोत्तम मुळीचा. गुरुवाक्य कृपेची अपार महती. आवश्यक शुद्ध शिष्य प्रज्ञाती. शिष्य श्रद्धामय सात्विकमती. तरीच गुरुपदी स्थिरावे. अभिमान चेथ शास्त्र पुराण ज्ञानी. तेथन आत्मदर्शन अध्ययनी. धीर तत्पर निष्ठेच्या वर्तनी. भाव प्रेम स्तवनी हो. शिष्य असो अगाध सद्गुण खाण. दृढमती असो परमभाग्यवान. व्यवहारी समर्याद अनुसंधान. स्वतंत्र प्रज्ञावान असावा. ऐशा शिष्याचे जे कृतार्थपण. तोची सद्गुरूचा परमानंद क्षण. जैसे बाळाचे दुग्धपानी विलक्षण. माते तृप्तपण देतसे. नाथ म्हणती शिष्य परिवारी. नको विकार संचार क्षणभरी. श्रीमंत गुरुसेवा हो तेणे भिकारी. सुख विकारी बुडतसे. देती दत्त हरिहराचे आज्ञे बरी. देवनाथ कृष्ण उपासनास शास्त्री. करीती साधन तत्पर श्रीहरी. वरद कर शिरी ठेविती. देवनाथ उपदेशिती श्रीहरीसी. धरावे सगुण कृष्ण ध्यानासी. गोविंद गोविंद गावे सद्भावेसी. व्यापक चिद्रूपासी पहावे. पत्रपुष्प फळ जैसे वृक्षासी. जैसे समूळ अभेदपणेसी. तैसी करिता अहेतुक भक्तिसी. देव सर्वत्र सृष्टीसी दिसे. वयसा श्रीहरी जरी किशोर. स्वधर्मी निर्मळ ज्ञानी थोर. म्हणूनी तपाचरणा सद्गुरुवर. धाडिती दूरवनांतरी. आशीर्वचनी शिव विष्णू दत्तात्रेय. करीती पावन श्रीहरीसी सदय. तैसेच देवनाथ करुणामय. शांतविती अभय वरदानी. सकळासी साष्टांग नमोनी. श्रीहरी जाये बद्रिकावनी. निदित्यासे रंगला तपसाधनी. स्वधर्माचरणी सफळ स्वकर्मी. ध्यानी दृष्टी नासिकाग्र. चिंतनी चित्तते एकाग्र. तहानभुक विसरला समग्र. तप अत्युग्र ध्येयाकार करी. वैराग्ये भाग्यते फळफळले. तादात्म्ये सर्व गुरुवार्पण झाले. आस्थेने सर्व शुद्ध चाहले. भक्ती आकळे यथार्थता. इच्छा ती अवघी उच्छेदिली. आशा मनीषा समूळ निमाली. स्वयं ब्रह्मती स्थिती लाभली. गवसली भजन गोडी ती. विविध विषयांची आवडी. तीच जाहली परमात्म गोडी. विषयांचे ज्ञातेपण ही मुरडी. नुरली बेडी मोहाची. चित्त जे कामाचे ठाणे. तया गुरुभक्तिसी लावणे.
चिद्घन गुरुपदी रती जडणे निवृत्ती पूर्णपणे विषयांची. ऐशा ब्रह्मज्ञानाहि ज्ञाता सद्गुरु विना कोण सर्वथा. म्हणून श्रीहरी गुणागुणातीता भावे गुरुनाथा आळवी. तपानुष्ठानी तो थकला देहे साधने प्रेमामृतलता पालवे. म्हणे श्री गुरु कल्पतरू आता यावे वाटे भेटावे तात्काळी. बाळ विनवी पाहवा न अंत आधी अंगीकारून आता का खंत. पदरी घेऊनी उपेक्षा न शोभत विसरला देवनाथ दयाळू. आम्ही तो जन्मोजन्मीचे अपराधी उचित आम्हा वृत्ती अपराधी. निशाण जरी काठीवरची चिंधी त्यासाठी नृपती प्राण दे. तैसे आम्ही कैसे जरी असो दास तुमचे म्हणवितसो. तुझे म्हणूनी विलया जातसो विचार असो तव ब्रीदाचा. तुम्हा काय म्हणावे हे नठावे परी निवांत जागीही न बसवे. वियोगी व्याकुळपण शमवावे म्हणूनी भावे बोलतसो. नमो नमस्ते सद्गुरुनाथा नुपेक्षी वत्सवत्सला ताता. आता नसा हवे विरह व्यथा भेटन होता प्राण जाई. धन्य भक्तिप्रीतीचा नवलाव ध्यानी ध्यानाचाच प्रसव. भावातची देव घेई धाव करुणार्णव श्री सद्गुरु. श्री हरीची करुण हाक ऐकिली प्रसन्न गुरुमूर्ती प्रकट जाहली. पायी शिरहे लोटांगण घाली श्रीहरीची घेतली कीवती. तच्छण पुढती कनवाळूपणे हरिहर दत्तासह येऊनी वरिती नानावर. देवनाथा म्हणती संप्रदाय व्यवहार सर्व सविस्तर शिकवावा. हनुमंतची देवनाथ सद्गुरुवर येऊनी अंतर्धान होती हरिहर. जीव प्राणापरी आत्मसुखांतर समदर्शनी निरंतर डोलती. सखा स्वामी देवनाथ श्रीहरीसी तदर्पण सर्वार्थ सर्वस्वासी. समर्याद सर्व व्यवहारासी स्वधर्म रीतीसी सांभाळी. समर्यादती संवाद कुशलता समर्याद वर्तनी शालीनता. उठता बसता व्यवहार करिता मर्यादा खाता पिता ती. मर्यादा नभे ते कुणाचे भय मर्यादा नरजीवनाचे सौंदर्य. मर्यादा सद्गुणी विद्येचा विनय तो विजय चंचल स्वैरते. शिकवण सद्गुरूची ही निर्विकारी पर्यटनी फिरती देशांतरी. सुलभ सुलक्षणी भक्ती धर्म जागरी नाथांच्या त्रिपुटी क्षेत्री पातले. परमगुरु श्री गोपाळनाथांचे पवित्र निवासस्थान नाथांचे. दर्शन घेती संजीवन समाधीचे चरणपादुकांचे शुभदायी. देवनाथे स्तविले गोपाळ समर्था पावले कृपे कृतार्थता. सौख्य पर्वणी जणू अत्यद्भुता साष्टांग प्रणिपाता घातले. त्रिपुटीहून मगनाथ फिरत यथावकाश सुरजीसी पोहोचत. श्रीहरीचे विवाहा करीत राधा नाम ठेवित स्नुषेचे. मूर्तिमंत श्रीहरीची ती एक रूपता जैसी कांती सूर्या अंकिता. तैसी श्रीहरीची राधा कांता पुरुषा एकात्मता प्रकृतीची. प्रेममय परमार्थी प्रपंचरिती श्रीहरी राधा गुरुगृही सांभाळिती. सूचिका ग्राहूनही ती सूक्ष्मरीती कंकण बांधिती गुरुसेवे. विरळे स्वीकारिती सद्गुरु सेवा सुळावरील तो अनुपममेवा. जन्मजन्मीचा संचित ठेवा जाणावा अमृत सुखदानी. भगवंत तोची चैतन्य घन सद्गुरु सेवा ही निजात्मखुण. तीच भेदमुक्तीची ओळखण विसरमी तू पण साधका. सेवामय परम उदार जीवन हेची कार्य करिता धर्मरक्षण. विविध क्रियांची खाण सगुण अहंपणी अधःपतन घडेना. विश्वोद्धार ही विराटाची सेवा मनोभावे समानपणी समत्वा. उदार दृष्टी बुद्धी सद्भावा असो पूज्य भावा रावरंकी. जगदोद्धारा आवश्यक प्रसन्नता धर्मबुद्धी खेरीज नये उदारता. सात्विकते वाचून नये धार्मिकता ये सत्वशुद्धता सेवा धर्मी. म्हणून सांडून समस्ताची आस अंगीकारावे सेवाव्रतास. ना तरी कामुक स्वार्थ करी घातास सर्वसायास क्षीण ठरे. सेवे विना साधन वचनही बाष्कळ तेणे वाढतो इंद्रिय चळ. सबळ भक्ती ज्ञाना पाहिजे तळमळ प्रेमाविन विफळ बोलणे. त्यात स्वभावही असे श्रीहरीचा क्षमाशील कोमल मनाचा.
पोटी घाली दोषभार सर्वांचा, प्रेमाचा आधार दे संगतिया. नाना व्यवहार करणे मठात, अजाणता दोष घडती त्यात. श्रीहरी आपणाकडेची दोष घेत, शिक्षा भोगित मूकपणे. परमगुरु श्री गोविंदनाथया, श्रीहरिवरी प्राणापरी माया. कंठीचा ताईतची समजुनिया, क्षणभरी तया स्तवन विसंबिती. जैसा चंद्र प्रिय चकोरासी, तैसा श्रीहरीचा प्रेमा सर्वासी. निपुण ज्ञानी जरी सर्वशास्त्रासी, हृदयी दया भावासी सर्वदा. श्रीहरी अखंडते दयाळूपण, परमार्थाचे वर्म परिपूर्ण. अति प्रेमे दयाळनाथ म्हणून, आजे गुरु पूर्ण गौरविते. कुळातील श्रीहरी नाम लोपले, दयाळ नामची विख्यातले. जणू नामरूप अद्वैतही आटले, तदाकारले दयाळ सगुणी. की हे जननची नवीन घडले, म्हणून नवे नामकरण झाले. नवल मातृपितृत्वा वेगळे, अयोनी संभवले दयाळजी. माता पित्याचे त्रिविध प्रकार, जन्मदाते उपनयनकर. प्राणरक्षिते प्रतिपाळ करणार, बंधनमुक्ती दातार निर्भयी. परी सद्गुरु तो आगळाची पिता, जो जन्म मृत्यू निवारिता. पंचभूतांचा शुद्धी करता, भवभय बाधा निवारी. सद्गुरु तोची निज प्रेमे माता, देई वाढवी तादात्म्यता. प्रेमे सच्शिष्या तृषाक्रांता, निर्विकल्पता देवर्षुनी. म्हणून गुरु अनुग्रह हे सार्थ जन, सद्गुरु तोची नाते गोते पूर्ण. धीर देऊन सुसंस्कारित जीवन, ते पूर्ण लाभे दयाळा. धन्य सद्गुरु संगती सद्गुरु भजन, सेवे मोक्ष उभा पुढे कर जोडून. अखंड निष्ठा सद्गुरु स्मरण, मुक्ती सुखपूर्ण सच्शिष्या. गुरुनाथांचे प्रेमळ मार्गदर्शन, देई स्थिरता अधिकारही पूर्ण. अज्ञान निरासे परब्रह्म प्रकाशून, कल्पनातीत अनन्य सुखते. असो ऐसे आगर वैराग्याचे, प्रेममय दयाळ श्रीहरीचे. ऐका आता प्रेमळ सत्शिष्याचे, सद्गुरु सेवेचे महिमान. श्रीहरी दैनंदिनी अति आदर्शा, मार्गदर्शकती साधक शिष्या. प्रपंच परमार्थाची एकाग्र दिशा, अनन्य दीक्षा गुरुप्रेमी. पहाटे उठोनी करी झाड झुडी, नित्योपयोगी घासित भांडी. पाणी प्रातर्विधी स्तवता तडी, ठेवी आवडी गुरुपाशी. मंजन मुखवस्त्रादी घेऊनी, उभा राही शौच मुखमार्जनी. दुग्धपानानंतर विडा दे नम्रपणी, सुस्नात होऊनी सज्ज हो. मग उष्णोदक करुनी स्नानी, स्वच्छ गंगाळी टाकीत पाणी. धूत वस्त्रोपवस्त्रा ठेवी आणुनी, विनवी स्नाना कारणी सद्गुरुसी. मध्यंतरात जाऊनी तातडी, गंधपुष्पादी पूजा साहित्य जोडी. गुरुनाथांच्या नित्य आन्निक घडी, वस्त्रे आवडी धूतसे. तदनंतरी बैठकीची तयारी, स्वाध्याय ग्रंथ ठेवी त्यावरी. पूजेनंतरी पूजा साहित्यावरी, नैवेद्य वैश्वदेव करी स्वये. ताटपाट मांडून ठेवी गडवा पेला, पात्र वाढुनी घाली अन्नशुद्धीला. अत्यंत प्रेमे करी गुरुभोजनाला, देई तुळशी पत्राला हात धुता. भोजन होता तांबूल देऊन, उच्छिष्ट प्रसादा ठेवी काढून. ताटपाटादी ठेवी उचलून, शुद्ध स्वच्छ करून या. गुरु उच्छिष्ट प्रसादा सेवून, सद्गुरु चरणी करी वंदन. त्रिकाल वंदनाचा नेम सुलक्षण, तत्वचिंतन वेळ मिळता. दिवसा नाथ कवितांचे भजन, सायंकाळी धूपदीपार्चन. रात्रौ होता भजन कीर्तन, ध्रुपता धरून साथ करी. नाथ नित्यची नवीन कविता, गाती भजनी कीर्तनी सदा. नित्य त्या ध्यानी ठेवी ऐकता, सुस्वरी गाता तालसुरी. रात्रीचे भोजन वा फलाहार, तांबूल वा चूर देई नंतर. गुरु सेवामय चित्त शरीर, तेची जीवित सार दयाळा. परमप्रेमे घाली सद्गुरु शय्या, सद्गुरु झोपता चुरी तपाया. गुरुवाज्ञे विनना स्वनिद्रा ठाया, पूर्ण प्रेममया गुरुभक्ती. इतुका सावध दयाळ श्रीहरी, नित्य राधा पत्नी ही सावधांतरी. परी कठोर तितुकी सद्गुरु लहरी, अग्निदिव्या परी कसोटीची. उग्र उन्मनीत सद्गुरु वसता, ताडणही साही कारण नसता.
सद्गुरु गोटे फेकून मारिता लागताही परमार्थी दंगतो. गुरुची बाह्य वा अंतरीची गरज पाहती अथवा इच्छिती सहज. ते तत्परपणी करी काज आस निज स्वार्थ आळसना. जिव्हाळ्याच्या गुरुसेवे आशा नसे आशेपाशी ते दुःखची वसे. आशा दोष सुखी होऊ न देतसे नितसेवे पाशी वसे हरी. आशा तुटता उरते सद्बुद्धी आशा बाधकती पदोपदी. आशे कारण कुबुद्धी लोभी स्वार्थी नैराश्य परमार्थी वैराग्य दे. अनासक्ती हेची पूर्ण सुख आसक्ती महादोषाते कारक. अनासक्ती ठेवी सुबुद्धी विवेक भक्तीसी प्रमुख निस्वार्थता. असो दयाळाचे मन सदैव गुरुसंगे त्यापुढे धावे शरीर वेगे. धावता गुरु आवडीचे मागे देह मना घे पैज जणू. सेवा भावी स्थिती अतिविनयी तेथेची सद्विद्या नांदे ज्ञानमयी. विद्यामूर्ती तोची जगती विजयी सेवा भक्तिमयी जेथसा. धन्य परमपुरुष तो श्रीहरी सर्व अवस्थात गुरुसेवाची करी. आसनी शयनी भोजनी निरंतरी सुख संसारी दुजेन त्या. आगळी ऐसी दयाळ दिनचर्या जितुकी मंडळी परिवारातया. तुक्या रूपे श्रीहरी करी कार्या सेवेतही गृहिताया सांभाळी. निस्वार्थीपणा हा महापरमार्थ निर्लोभीपणती विरक्तीच यथार्थ. दक्ष सपत्नीक दयाळ समर्थ गुरुगृहहित उपेक्षीना. सद्गुरु हाची बोधिती परमार्थ गुरुप्रेमात समाधान सार्थ. सद्गुरु सच्शिष्या पात्रता देत स्वाधिकारे त्रिशुद्ध करी. निष्ठामय गुरुदास्य ही कृतार्थता चित्तमळ झडुनी लभे निजरूपता. सेवे अनायासे लाभे परिपूर्णता अभ्यासे अपूर्णता नुरतसे. म्हणून सद्गुरु आणि परमेश्वर हा भेद करणे घोर अविचार. यथा देवे तथा गुरौ हे श्रुतिसार देही निर्विकार ध्यान असो. सद्गुरुसी जो समजे साधारण तयाचे महानरकी अधःपतन. तो शिष्यची जाणा पशुसमान विश्वासघात महान पापत्या. देखती सद्गुरुसी प्राकृत यष्टी गुरुविषयी कुतर्की करीती गोष्टी. तेथ वाद करी उद्धट तोंडपिटी तो शिष्य दृष्टी पाहो नये. नाना वादावादी कामुक कर्मार्थ त्यात न कवडीचा हितबोध. तर्क कुतर्की श्रद्धा बुद्धी व्यर्थ करीतो दैत्य दुष्ट नर. गुरुशब्दाचा ऐका भावार्थ गुकार म्हणजे अज्ञानतमांध. तयाचे निरसन रुकार सार्थ ज्ञान प्रकाशार्थ गुरुभक्ती. जया लाभला हा शांती प्रकाश तो ज्ञानमय सद्गुरु वंश. जो ब्रह्मरूपी उज्ज्वल अहर्निश दुरित दोष निवारी. प्रत्ययी विवेकी ते जीवन तयाचे वर्तन ते महायचन. निज ज्ञान तेजते दैदिप्यमान करीती जतन धर्माचे. गृहस्थाश्रमी अतिसावध असती आगत्य आतिथ्य निर्बंध. संन्यासादिकांचेही आदरे सान्निध्य वेदोक्त विधी निषेध पाळिती. नसती कर्मठवा कर्माविहीन प्रपंच परमार्थी स्थिती समान. निस्संग व्यवहार सावधान देवनाथांचे ज्ञान हे कृपामय. साधनांचा नाही वृथा क्षीण निज सुखप्राप्ती सत्संगातून. शुद्ध भक्तिमय अनन्य शरण दयाळ पूर्ण कृतकृत्य. प्रपंच हे तो विणकाम सुंदर त्यातची अखंड परमार्थ सूत्र. विणेची गुंफण उकल सूक्ष्मतर सुंदर धुरंधर जाणते. नाथनंदन दयाळ स्नुषाराधा गुरुभक्ती मीनले उभयता. एक भावे जाणुनी भावार्था गुरुबोधामृता आकळिती. असो जीवा सवे जैसा प्राण तैसाची देवनाथा सवे श्रीहरिनंदन. पर्यटन करीती प्रसन्न सुखघन निज प्रेम समाधान साधना विना. कैवल्याची मूर्तानंदी समर्थ तयाचे एकदा हो स्मरणार्थ. म्हणून दयाळा सहित देवनाथ चालन्यासी दर्शनार्थ पातले. काही काळ स्वामी सह आनंदाने देवदयाळ सत्संगी राहती भक्तीने. हरिभजन कीर्तनी जीवे प्राणे अति आवडीने रंगती. देवनाथांच्या आज्ञे करून जीवनातील प्रथम कीर्तन. स्वामींचे पुढती केले नवलपूर्ण रंगून गुरुस्तवन गायिले. थै थै नाचत कीर्तनाचा
फाट अद्भुत भाव भक्तीचा, नसे कर्माभिमान जया कर्माचा, रस परमानंदाचा कीर्तनी. दयाळे वर्णिलेली सद्गुरु महती, भक्त कैवार ऐकता श्रोते रंगती. सद्गुरूची पावले जेथे स्थिरावती, तेथे काळगती ही न चाले. देवनाथा परी दयाळासही, होते शीघ्र कवित्व लवलाही. वेदांत केसरी परिज्ञानही, गायनी गोडी ही अनुपमा. पुढे स्वामींची आज्ञा घेऊन, स्वानंदे चालले करीत देशाटन. नाथ चरित्र गाता तन मन प्राण, व्हावे गुरुवार पण चोखटे. सेवा जीवनी असे अमृतोपमा, कथन ते मज कठीण अधमा. स्वमुखे सांगे सद्गुरु सप्रेमा, म्हणूनी भाग्योत्तमा कृती हो. गुरुपायी होता अनन्य शरण, गाता निर्विकल्प गुरु महिमान. प्रेमे द्रवला सद्गुरु दयाघन, मज धीर ये वर्णाया. सांगता सद्गुरूचे निज प्रेम, भवत्रय निरसे भक्त कल्पद्रुम. धन्य धन्य गुरुभक्ती निरूपम, जीवा जन्म मरण नुरे. जयाच्या हृदयी सद्गुरु भक्ती, तोच आप्त मित्र असावा जगती. जेथे धनलोभी वैकल्पी कीर्ती, नको ती संगती क्षणभरी. मनोहरनाथ रज गोविंदपदीचा, गुरु सान्निध्ये उद्धार भावा तयाचा. सद्गुरु लीला कौतुकाचा, भाव अलौकिकाचा आवडो. श्री हनुमंताचा अवतार, श्री देवनाथ धनी दातार. त्याचे चिंतनी उद्धार, निरंतर सुख स्वानंद. स्वस्ति श्री देवनाथ लीला लहरी, अपवित्रा पवित्र करी. सुखकर गुरुभक्ता इह परत्री, नवमतरंग गोडहा. इति श्री मनोहरनाथ विरचितायां श्रीदेवनाथ लीला लहर्यां नवमतरंगः. श्री गुरुनाथार्पणमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.